महत्त्वाची बातम्या पहा पुणे पोलीस टाइम्स न्यूजवर। वानवडी पोलिसांची मोठी कारवाई। पुणे शहरातील वानवडी पोलिसांनी टेम्पोचा पाठलाग करत 1150 लिटर गावठी हातभट्टी दारूसह 4 आरोपींना जेरबंद केले आहे। 23 डिसेंबर 2025 रोजी वानवडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार दया शेगर व अमोल पिलाणे यांना गुप्त बातमी मिळाली की टेम्पोतून बेकायदेशीर गावठी दारूची वाहतूक होणार आहे। मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी घोरपडी परिसरात सापळा रचून संशयित टेम्पो ताब्यात घेतला। तपासणीदरम्यान टेम्पोमध्ये 4 आरोपी आढळून आले। टेम्पोमधून 35 लिटर क्षमतेचे एकूण 33 कॅन म्हणजेच 1150 लिटर गावठी हातभट्टी दारू जप्त करण्यात आली। आरोपींनी ही दारू यवत येथून पुणे शहरात विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली आहे। या कारवाईत टेम्पोसह 5,65,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे। या प्रकरणी वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे। आपण पाहत आहोत पुणे पोलीस टाइम्स न्यूज।